Okay. Good morning, all. May I audible? Hello. Yes, sir. Yes, sir. Okay. Okay. Thank you. Okay. So Yes, sir. first of all, welcome you all, and good morning to all. Uh, in last lecture, we have discussing about the classification of poisons. Okay. So there is an in detail classification. We have to be explain. We have to be discussing a last lecture very clearly. So this is an classification of poison on the basis of there are two modes. There is a mode of action and the mode of chemical nature. So on that basis, there is an classification of poison has been given. So on that basis, so first point is our that is mode of action. On that basis, corrosive, irritant, and the systematic poisons are there. So in corrosive, there is strong acid, strong bases. Then second one important point is an irritant. Okay, so second is an irritant. Then it includes different types of the irritant poisons, inorganic, organic, and the mechanical. So first, corrosive means what? It is an nothing but what? Those poisons which are active irritant, but not only produces the inflammation, but also actual ulceration of the tissues. म्हणजे काय की हे फक्त आपल्या बॉडीमध्ये इन्फ्लामेशनच नाही घडवतात, तर काय करतात ते की अल्सरेशन म्हणजे आपले जे काही टिश्यूज असतात इंटरनल ऑर्गन्स त्यांना सुद्धा अल्सरेशन मीन्स वॉट डॅमेज देम. ओके, दॅट इज सो करसिव्ह पॉइझन. म्हणजे आपण एखादा ऍसिड त्यामध्ये तुम्हाला एक्झाम्पल मी सांगितले होते की मिनरल ऍसिड किंवा वेगवेगळे ऍसिड असतील किंवा बेस असतील ते स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेसिस असतील ते. तर त्यांचं जर काही आपल्याकडनं इनहेलेशन झालं किंवा आपल्याकडनं पिल्या गेलं किंवा काही छोट्या मुलांकडनं काही झालं तर त्यांचे टिश्यूज जे इंटरनल ऑर्गन्स असतात त्यांना त्रास तर होतो, इन्फ्लामेशन तर होतच इंटरनली, बट त्यांचे जे टिश्यू असतात दे आर अल्सरेशन मीन्स वॉट डॅमेज दे, म्हणजे तिथं असा वेगळाच हे तयार होऊन जातो. त्यानंतर सेकंड इज अन इरिटंट पॉइझन. सो इरिटंट पॉइझन जनरली जे काही पॉइझन असतात की जे आपला ऍबडोमिनल पार्ट असतो, ऍबडोमिनल पार्ट जो असतो स्टमकच्या नियर जो काही पोर्शन असतो तिथे जनरली ते पेन क्रिएट्स करतात किंवा ओमिटिंग क्रिएट्स करतात. ओके, किंवा परज्युइंग क्रिएट करतात. मी तुम्हाला लास्ट टाइम सांगितलं होतं. त्यानंतर जी आपली गॅस्ट्रो इंटरस्टिशियल ट्रॅक्ट असते तिला सुद्धा हे करण्याचं काम, डॅमेज करण्याचं किंवा रेडनेस किंवा त्याच्यामध्ये अल्सरेशन क्रिएट होतो जनरली वेन द इरिटंट पॉइझन्स हॅव टू बी इनहेल्ड बाय द पर्टिक्युलर विक्टिम ऑर पर्सन इज देअर. Then they are classified as then mainly three types: inorganic irritant, organic, and the mechanical. Then third is then very important on the basis of mode of action, that is mechanical poisons. So everyone knows about that. Systematic poisons are there. So systematic is nothing but what? The system on in inside our body. There are mainly various types of those systems are present, means including as an our circulatory system, then our digestive system, then our nervous system, then our cardiovascular system. Okay, then our means our different systems are there, and on that systems किंवा जी काही आपली रेस्पिरेटरी सिस्टम असेल ती. ओके, या ऑन दॅट सिस्टीम देर आर डिफरंट टाइप्स ऑफ द पॉइझन्स हॅज बीन अफेक्ट. आणि ते कुठले पॉइझन्स आहेत तर त्यांना आपण सिस्टमॅटिक पॉइझन्स म्हणतो, लक्षात ठेवा. आणि ज्या काही मेनली सिस्टमॅटिक पॉइझन्स आहेत म्हणजे सिस्टीम्स आहेत की ज्याच्यामध्ये आपली नर्वस सिस्टीम असेल, कार्डियाक सिस्टीम किंवा कार्डिओव्हास्क्युलर म्हणजे आपली सर्क्युलेटरी सिस्टीम असेल किंवा रेस्पिरेटरी सिस्टीम असेल की ज्याच्यावरती ऍस्पाइक्झिएट जे काही पॉइझन्स असतील ते इफेक्ट करतात. सो प्रत्येकाने लक्षात ठेवा. सो दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. सो त्यात एक्झाम्पल आहे न्यूरोटिक पॉइझन. न्यूरोटिक मध्ये अगेन सेरेब्रल, स्पायनल आणि पेरिफेरल. सेकंड इज अन कार्डियक पॉइझन्स की त्याच्यामध्ये वेगवेगळे एक्झाम्पल्स आहेत: डिजिटलिस, ओलेंडर, अॅकोनाइट अँड द निकोटीन इज देअर. आणि इट ऍक्टिंग ऑन जनरली हार्ट. तिथे आपलं हार्ट असतं, हार्ट सिस्टीम, त्याच्यावर जनरली इफेक्ट करतात. दे आर नोन एज अन व्हॉट? कार्डियक पॉइझन्स. देन थर्ड वन इज ऍस्पाइक्झियन पॉइझन्स की जी आपली रेस्पिरेटरी सिस्टीम असते की त्याच्यावरती जनरली इफेक्ट करतात. यामध्ये वेगवेगळे गॅसेस आहेत, टॉक्सिक गॅसेस आहेत की कार्बन मोनॉक्साईड असेल, डायऑक्साईड असेल, सिवर गॅसेस असेल किंवा वॉर गॅसेस असतील. ओके, किंवा टियर गॅसेस असतील की हे आपल्या ऍस्पाइक्झियन्स म्हणून म्हणजे आपल्या याच्यावरती आपली जी काही रेस्पिरेटरी सिस्टीम असते त्याच्यावरती जनरली हे एफेक्ट करतात. त्यानंतर फोर्थ इज मिसलेनियस की ज्याच्यामध्ये ऑल टाइप्स ऑफ दी फार्मास्युटिकल प्रोडक्ट्स किंवा ज्यांच्यावरती फार्माकोलॉजिकल ऍक्शन असेल आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आपले अँटीबायोटिक्स, अनाल्जेसिक किंवा ट्रान्क्युलायझर्स, ओके, किंवा अँटी डिप्रेशन ड्रग्स, स्ट्रीट ड्रग्स, डिझायनर ड्रग्स. ओके, सो हे सगळे एक्झाम्पल्स जे आहेत ते मिसलेनियस पॉइझन्स मध्ये येतात.
त्यानंतर आपलं नेचर ऑफ पॉयझन जे होतं की त्याच्यामध्ये आपण हे मेनली 10 क्लास म्हणजे 10 डिफरंट टाइप्स बघितले होते ऑन द बेस ऑफ नेचर, म्हणजे त्या केमिकल नेचर कसं आहे पॉयझनचं वेगवेगळ्या त्याच्या बेसिसवरती 10 की गॅसियस, होलाटाईल सॉरी गॅसियस, होलाटाईल इनऑर्गॅनिक, होलाटाईल ऑर्गॅनिक, नॉन होलाटाईल इनऑर्गॅनिक, त्यानंतर नॉन होलाटाईल इनऑर्गॅनिक, त्यानंतर कॅटायन्स आहेत त्यानंतर त्यामध्ये पेस्टिसाइड्स आहेत की जे नॉन होलाटाईल ऑर्गॅनिक न्यूट्रल्स आहेत, त्यानंतर काही ऍसिडिक ड्रग्ज आहेत, काही बेसिक ड्रग्ज आहेत, त्यानंतर काही प्लांट पॉयझन्स, त्यानंतर लास्ट जे काही याच्यामध्ये बसत नाही ते मिसलेनियस. So these are different examples we have to be discussed in a last lecture. Okay, so now our today's main point is an lethal dose. Okay, may I audible? Hello. Okay, okay. आजचा जो काही आपला पॉइंट आहे की लिथल डोसची काही आपल्या याच्यामध्ये दिलेला आहे आपल्या सिलेबसमध्ये, लिथल डोस अँड द सिग्निफिकन्स ऑफ LD50 अँड LC50. मीन्स व्हॉट इज LD50 अँड व्हॉट इज LC. त्याच्या आधी आपल्याला बघायचं आहे लिथल डोस म्हणजे ही कन्सेप्ट काय आहे, आणि त्याच्या आधी आपल्याला सगळ्यात आधी बघायचं की डोस म्हणजे काय असतं. लिथल हा शब्द आपण नंतर स्टडी करूया. सगळ्यात आधी आपण डोस हा कन्सेप्ट काय असतो, की डोस आपण कशाला म्हणतो, तर आपण ऐकतो की मी डोस घेतला किंवा काय घेतलं, म्हणजे डोस म्हणजे काय असतं एक्झॅक्टली आपण त्याच्यावरती आधी चर्चा करूया, कारण ते तुम्हाला कळणं फार गरजेचं आहे. सो डोस इज नथिंग बट व्हॉट की डोस म्हणजे काय, द क्वांटिटी टू बी ऍडमिनिस्टर्ड ऍट वन टाइम ऍज अ स्पेसिफिक अमाऊंट ऑफ मेडिकेशन और गिवन क्वांटिटी ऑफ रेडिएशन. ही अशी काही स्पेसिफिक क्वांटिटी असते की दॅट इज ऍडमिनिस्टर्ड ऍट वन टाइम ऍज अ स्पेसिफाईड अमाऊंट, की ती मेडिकेशन म्हणजे आपले जे काही आपण मेडिसिन्स घेतो किंवा आपण आता सध्या लसच्या मागे लागलेलो आहोत की वॅक्सिनेशनच्या मागे लागलेलो आपण त्याचा डोस घेतो आहोत, की दॅट इज हेल्पफुल टू ह्युमन बिंग. हेल्पफुल मीन्स वॉट, एकदा तुम्ही घेतली की दॅट क्रिएट, सध्या आपण कोविशिल्ड किंवा आपली कोवॅक्सिन जी काही आपण घेतो आहे ओके कोविडच्या अगेन्स्ट मध्ये, किंवा आपली इम्युनिटी पॉवर इन्क्रीज करण्यासाठी जे काही आपण सध्या लस घेत आहोत, दॅट मीन्स वॉट, दॅट टेकिंग अ वन डोस बाय यू. आणि तो एकदाच आपण घेतोय, एकदा घेता त्याच्या 2 स्टेज त्यांनी सांगितलं, त्यामुळे आपल्याला एक 45 डेज बिफोर घ्यायची आणि नंतर एक 45 डेज झाल्यानंतर फर्स्ट डोस नंतर आपण सेकंड डोस घेतो. पण एकदा तुम्ही डोस घेतला, डोस इन द सेन्स मीन्स वॉट, द क्वांटिटी टू बी ऍडमिनिस्टर्ड ऍट अ वन टाइम ऍज अ स्पेसिफाईड अमाऊंट ऑफ मेडिकेशन. एकदा तुम्ही घेतलं एक स्पेसिफिक क्वांटिटी, काय तुम्हाला एक 5 ml किंवा 10 ml किंवा 5 मायक्रोलिटर किंवा 2 मायक्रोलिटर जसं ते तुम्हाला इंजेक्ट करतात. आय डोंट नो अबाउट व्हॉट इज द व्हॅल्यू फॉर द कोवॅक्सिन, बट जस्ट रिमाइंडर की आपण एक स्पेसिफिक अमाऊंट आपण एक घेतो, दॅट कन्सिडर ॲज वॉट, आणि ती आपल्या ह्युमन म्हणजे आपल्या ह्युमन काइंडनेससाठी असते. म्हणजे काय, आपण एखादा डोस घेतो तर आपल्याला डॉक्टर सजेस्ट करतात की तुम्ही 3 डोस कम्प्लीट करा ह्या टॅबलेटचे किंवा ह्या बॉटल्सचे किंवा कशाचे पण, ते तुम्हाला ओके होऊन जाल तुम्ही. म्हणजे काय करतो आपण, एक स्पेसिफिक क्वांटिटी ऑफ मेडिसिन घेतो आणि ती एक वन डे मध्ये एकदा घेतो, दॅट इज कन्सिडर ॲज वॉट, डोस. आणि त्याच्यामध्ये आता त्यांनी म्हटलंय बघा की ऑर गिवन क्वांटिटी ऑफ रेडिएशन, की जे काही आपलं रेडिएशन म्हणजे काय की यु नो दॅट कॅन्सर पेशंट, तर कॅन्सर ज्यांना होत असतो तर त्यांना एक स्पेसिफिक अमाऊंट ऑफ रेडिएशन दिलं जातं बघा, त्यांच्या मारा केला जातो रेडिएशनचा. त्यांचे जे काही सेल ऑफ ग्रुपचा म्हणजे त्यांचा जो काही सेल ऑफ मास क्रिएट झालेला असतो, की म्हणजे कॅन्सरियस सेल ज्या काही त्यांच्या बॉडीमध्ये क्रिएट झालेल्या असतात, त्या सेलवरती रेडिएशनचा इफेक्ट दिला जातो. रेडिएशनचा इफेक्ट दिल्यानंतर त्या कुठेतरी त्यांची ग्रोथ जी असते ती स्टॉप करतात. ओके, आणि अशा केसेसमध्ये रेडिएशन जर आपण मारलं तर त्या व्यक्तीला बाकीच्या जे काही जे ऑर्गन सगळ्याच्यावर इफेक्ट होतो, पण त्याचा एक स्पेसिफिक अमाऊंट ऑफ डोस असतो. दॅट इज कन्सिडर ॲज वॉट, की एक तुम्ही 2 मिनिटं 5 मिनिटं तुम्ही ते रेडिएशन घ्यायचे आहेत किंवा तुमच्या याच्यावर मारायचे, जिथं तुमच्या तोंडाचं कॅन्सर असेल, माउथ कॅन्सर आपण त्याला कन्सिडर करू शकतो, किंवा अदर दॅन काही वेगवेगळे आपल्याला कॅन्सर होत असतात की आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टम रिलेटेड कॅन्सर्स असतात, तर अशा लोकांना जनरली रेडिएशनचा मारा दिला जातो. तर तो रेडिएशनचा मारा सुद्धा जो काही करतात डॉक्टर लोक, दॅट कन्सिडर ॲज वॉट, डोस, की तुम्ही 1 डोस 2 डोस 3 डोस. ओके, सो दॅट इज कन्सिडर ॲज वॉट, डोस. सो प्लीज नोट डाऊन द क्वांटिटी टू बी ऍडमिनिस्टर्ड ॲट वन टाइम ॲज अ स्पेसिफाईड अमाऊंट ऑफ medication or a given quantity of radiation, that is known as a dose. Okay, now this is a dose concept. Okay, now what is lethal dose? आता डोस आपण बघितलं तर लिथल काय असतं, तर लिथल मीन्स वॉट, की असं काहीतरी एखादा सबस्टन्स आपण घेतल्यानंतर दॅट क्रिएट्स दॅट कॉझिंग ॲज अन डेथ, दॅट टर्मिनॉलॉजी इज नोन ॲज अन वॉट, लिथल. प्लीज नोट डाऊन, लिथल मीन्स वॉट, आपण असं काहीतरी एक स्पेसिफाईड अमाऊंट घेतली आणि ती घेतल्यानंतर आपली डेथ झाली, that is known as an what, lethal dose. Okay, so lethal dose, that is LD, that quantity of an agent that will or may be sufficient to cause death.
की अशी काही स्पेसिफिक क्वांटिटी की ती तेवढ्या अमाऊंट, जर तुम्ही 5 ग्राम घेतलं एखादी वस्तू आणि तिचा लिथल डोस जर 50 ग्राम असेल, म्हणजे सॉरी 50 mg असेल, आणि तुम्ही 5 mg घेताय, तर दॅट इज ओके. बट नंतर चुकीने तुमच्याकडून ॲट अ टाइम 10 टॅबलेट घेतल्या गेल्या, एक 5 mg ची टॅबलेट होती, ती तुम्हाला डॉक्टरांनी डोस म्हणून दिली होती. डोस म्हणजे काय, की एक दिवसाला तुम्ही एक 24 hours किंवा 3 days मध्ये किंवा 4 days मध्ये किंवा 7 days मध्ये तुम्ही एक गोळी घ्यायची. तर 5 mg तुम्हाला नॉर्मल डोस म्हणजे डोस झाला तो. पण तुमच्याकडून नजर चुकीने किंवा काय झालं तर तुमच्याकडून 10 टॅबलेट ॲट टाइम घेतला गेला आणि त्याचा लिथल डोस काय असेल 50 mg. जर 50 mg जर त्यांनी 10 टॅबलेट खाऊन घेतल्या टाइम, तर त्याची त्याच्यामध्ये डेथ होऊ शकते. दॅट इज टर्म इज नोन ॲज अन व्हॉट, लिथल डोस. मीन्स नॉर्मली सेज दॅट की क्वांटिटी ऑफ अन सबस्टन्स और द एजंट और दॅट एनी ड्रग्स दॅट विल ऑर मे बी सफिशियंट टू कॉज अ डेथ. की अशी काही स्पेसिफाईड क्वांटिटी असेल की ठरवून दिलेली असेल डॉक्टरांनी किंवा काही ज्या वेगवेगळ्या रिसर्च लॅबोरेटरी असतील त्यांनी, त्याचा लिथल डोस फिक्स केलेला असतो की एवढं जर तुम्ही अमाऊंट ऑफ घेतलं तर तुमची त्याच्यामध्ये डेथ होऊ शकते. तुम्ही बऱ्याच वेळा बघा, जर तुम्ही असं काही हायली ब्रँडेड ड्रग जर तुम्ही मार्केटमध्ये परचेस करत असणार, ओके, तर ब्रँडेड ड्रग्स आपल्याला काय सांगतात की म्हणजे आपण जेव्हा घेतो परचेस करतो त्यावरती बघा तिथं LD50 मेन्शन केलेला असतो, लिथल डोस. तर इफ यू पॉसिबल टू प्लीज रीड दॅट. म्हणजे असं प्रत्येक ड्रग्स याच्यावरती नसतं ते, असे काही स्पेसिफाईड ड्रग्ज आहेत. स्पेसिफाईड म्हणजे जे काही ब्रँडेड ड्रग्ज आपण त्यांना कन्सिडर करतो, त्या ब्रँडेड ड्रग्ज वरती त्याचा एक डोस म्हणून मेन्शन केला असतो किंवा लिथल डोस म्हणून मेन्शन केलेला असतो. तो लिथल डोस इज नथिंग बट व्हॉट, की अमाऊंट ऑफ सबस्टन्स is taken by that particular victim or the person, and after that taking the little dose he has म्हणजे quickly he has been dead is there and that caused the death. म्हणजे तो घेतल्यानंतर त्याची डेथ होणं, that is lethal dose. Okay, so please note down, this is very important concept की तुम्हाला माहित असणं फार गरजेचं आहे. त्यानंतर आपण LD50 बघणार आहोत पुढे. आपल्याला LD50 आहे आपल्या सिलेबसमध्ये, पण लिथल डोस काय कॉन्सेप्ट आहे हे प्रत्येकाने लक्षात घ्या. त्यानंतर इन टॉक्सिकोलॉजी, की जो आपला काही पार्ट आहे टॉक्सिकोलॉजीचा किंवा फॉरेन्सिक अनालिसिसचा, ओके, त्याच्यामध्ये टॉक्सिकोलॉजी मध्ये एक डिव्हिजन असतं. मी तुम्हाला शिकवलं होतं फॉरेन्सिक सायन्स मध्ये. टॉक्सिकोलॉजी इज अन व्हेरी इम्पॉर्टंट डिव्हिजन टू आयडेंटिफाइंग द ड्रग्स, टू आयडेंटिफाइंग द डिफरंट टाइप्स ऑफ द पॉइजन्स, टू आयडेंटिफाइंग द डिफरंट टाइप्स ऑफ द toxic materials or the toxins are there. Okay, so in toxicology the lethal dose, that is LD, is an indication of the lethal toxicity, is an indication of an lethal toxicity of a given substance or a type of radiation. की lethal dose काय इंडिकेट करतो टॉक्सिकोलॉजी मध्ये, की तो लिथल टॉक्सिसिटी म्हणजे लिथल म्हणजे काय, कॉज अँड डेथ. असा कुठलाही सबस्टन्स तुम्ही घेतला आणि तो जर तुमची डेथ क्रिएट करत असेल म्हणजे एक सफिशियंट अमाऊंट मध्ये, दॅट इज नोन ॲज, म्हणजे लिथल मीन्स व्हॉट, सबस्टन्स कॉजिंग अ डेथ, आणि लिथल डोस म्हणजे अमाऊंट ऑफ सबस्टन्स दॅट कॉजिंग अ डेथ. लिथल म्हणजे कॉजिंग अ डेथ, लक्षात ठेवा फक्त इतका. सो इंडिकेशन ऑफ द लिथल टॉक्सिसिटी ऑफ अ गिवन सबस्टन्स ऑर अ टाइप ऑफ रेडिएशन. की लिथल डोस काय इंडिकेट करतो टॉक्सिकोलॉजी मध्ये, की लिथल टॉक्सिसिटी तुम्हाला होऊ शकते त्या पर्टिक्युलर सबस्टन्सची किंवा त्या पर्टिक्युलर रेडिएशनची. सो बिकॉज रेजिस्टन्स वॅरीज फ्रॉम वन इंडिव्हिज्युअल टू अनदर. पण लक्षात घ्या, आता त्याच्यामध्ये पण खूप हे म्हणजे त्याला बॅरियर्स येतात किंवा त्याला आपण वेगवेगळे फॅक्टर्स कन्सिडर करू शकतो की लिथल डोस जेव्हा आपण डिटरमाइन करतो तेव्हा. तर इंडिव्हिज्युअल टू इंडिव्हिज्युअल इट इज सेपरेटेड, म्हणजे इट इज इंडिव्हिज्युअल. म्हणजे आज जर म्हणजे कन्सिडर करा 5 वर्षाच्या मुलाला एक टॅबलेट द्यायची तर ती आपण 1 mg मध्ये देतो, आणि त्यांनी जर ती 1 mg टॅबलेट जर त्यांनी 3-4 टॅबलेट त्याच्याकडे घेतल्या गेल्या तर तो त्याला लिथल डोस झाला. तीच टॅबलेट जर आपण 15 वर्षाच्या किंवा 20 वर्षाच्या मुलाला देतोय तर त्याला डॉक्टर ती 2 mg 3 mg किंवा 5 mg असं कन्सिडर करतात. म्हणजे तो काय की लिथल डोस जो आहे तो ऍज पर इंडिव्हिज्युअल इट इज डिफरंट. ओके, म्हणजे इंडिव्हिज्युअल टू इंडिव्हिज्युअल इट इज रेजिस्टन्स हॅज बीन वॅरीज, म्हणजे काय त्याला रेजिस्ट करायची आहे क्षमता. इंडिव्हिज्युअल टू इंडिव्हिज्युअल इट इज डिफरंट. ओके, so the lethal dose represent a dose at which a given percentage of subject will die, की easily recorded as dose per kilogram of subject body weight. म्हणजे काय की बॉडी वेट किती आहे किंवा बॉडी एज किती आहे त्या पर्टिक्युलर पर्सनचं, त्याच्या बेसिसवर डॉक्टर जे असतात ते आपल्याला डोस ठरवून देत असतात. बघा, तुम्हाला वय विचारलं, तुम्ही दवाखान्यात गेलात, तुमचं नाव विचारलं जाईल, तुमचं एज विचारलं जातं कधी. सो आपण एज तिथं प्रॉपर सांगणं फार गरजेचं आहे. कारण डॉक्टरांचं ते काही टॅबलेट्स वगैरे म्हणजे आपलं एज जर आपण काही चुकीचं सांगितलं गेलं किंवा बेबीचं एज जर कमी जास्त सांगितलं गेलं
डॉक्टरांना आपण 1 वर्ष सांगतो आणि तो मुळामध्ये 10 महिने 9, 10, 11 महिन्याचा असतो. म्हणजे अशा बऱ्याचशा वेळेस म्हणजे ग्रामीण भागात अशा चुका होतात आणि त्याच्यामुळे काय होतं, डॉक्टरांकडून काही मिस हे होऊन जातं आणि अशा केसेसमध्ये तो व्यक्ती किंवा ती बेबी किंवा काय असेल तो त्याची डेथ होऊ शकते किंवा त्याला टॉक्सिसिटी त्याच्या बॉडीमध्ये क्रिएट होऊ शकते, म्हणजे त्याच्यावर टॉक्सिक इफेक्ट होऊ शकतात. ओके, सो लिथल डोस ओनली रिप्रेझेंट व्हॉट्स की डोस ॲट विच अ गिव्हन पर्सेंटेज ऑफ सब्जेक्ट विल डाय, की जो काही पर्सेंटेज ऑफ अमाऊंट ऑफ सबस्टन्स हो त्या व्यक्तीला देतोय आणि त्याच्यामधनं त्याची डेथ होऊ शकते किंवा तो डाय होऊ शकतो. दॅट इज डाय. That is known as an what? LD. That is lethal dose. Okay. Then the amount of a drug or other agent that is administered to an animal or human will prove fatal. की असा लिथल डोसचे काही वेगवेगळ्या डेफिनेशन मी तुम्हाला सांगतो. म्हणजे इथं की काही स्पेसिफिक अमाऊंट ऑफ ड्रग और अदर एजंट आपण घेतलं आणि जेव्हा ते ऍडमिनिस्टर केलं एखाद्या विक्टिम ॲनिमलमध्ये किंवा एखाद्या ह्युमन मध्ये, अँड दॅट विल प्रूव्ह फटल. फटल म्हणजे काय की एक्झॅक्टली त्याला काहीतरी त्याचा त्रास होतोय. त्रास म्हणजे इन द सेन्स की त्याला त्याच्या बॉडीला त्रास होतोय की जेव्हा त्यांनी ते घेतलं. फटल इन द सेन्स की सिम्पली फटल म्हणजे आपल्याला इरिटेंट होणं. इरिटेट होणं म्हणजे काय की आपल्याला त्रास होणं आणि तो त्रास होत असतानाच आपल्यामध्ये एकदम एक्झॅक्टली डेथ होणं. ओके, फटल मीन्स व्हॉट? कॉझिंग डेथ आपण इथे कन्सिडर करू शकतो. ओके, सो दॅट इज अनदर डेफिनेशन फॉर लिथल डोस. ओके, त्यानंतर एक डेफिनेशन अजून अशी दिली आहे की अ लिथल डोस इज अन अमाउंट ऑफ ड्रग और एजंट दॅट विल किल अ ह्युमन और ॲनिमल इफ ऍडमिनिस्टर्ड. की लिथल डोस म्हणजे काय की एक स्पेसिफिक अमाउंट ऑफ ड्रग असेल किंवा अदर एजंट असेल आणि दॅट विल किल अ ह्युमन और ॲनिमल इफ ऍडमिनिस्टर्ड. म्हणजे किल म्हणजे काय की तो त्या व्यक्तीला मारून टाकेल. तुम्ही सायनाइड बघा, सायनाइड जर आपण घेतलं तर विदिन 20 to 20 सेकंड म्हणजे 30 सेकंड मध्ये जास्त अमाऊंट मध्ये जर घेतलं तर तो व्यक्ती काय होतो. 30 जास्तीत जास्त लेस दॅन 1 मिनिट. सायनाइड एवढं हायली टॉक्सिक आहे आणि हायली इफेक्टिव्ह आहे. तर त्याला आपण काय म्हणू शकतो? दॅट इज व्हॉट? कुठली टॉक्सिसिटी म्हणू शकतो आपण? मी तुम्हाला सांगितलं होतं लास्ट टाइम. येस, अॅक्यूट. बरोबर, अॅक्यूट आणि क्रोनिक. अॅक्यूट म्हणजे काय? इन्स्टंट ऍक्शन ऑन द बॉडी. आणि क्रोनिक पॉइझनिंग म्हणजे काय की क्रोनिक टॉक्सिसिटी म्हणजे काय की स्लो पॉइझन. म्हणजे आज एक थोडं घेणं, उद्या थोडं घेणं, तिसऱ्या दिवशी थोडं घेणं आणि त्याचं एक अमाऊंट ऑफ कॉन्सन्ट्रेशन फॉर्म झाला आपल्या बॉडीमध्ये की त्याला टॉक्सिक इफेक्ट त्याच्या बॉडीवर जाणवायला लागतात. दॅट इज क्रोनिक टॉक्सिसिटी. म्हणजे तो व्यक्ती कंटिन्युअसली ती वस्तू खातोय, त्याला कळत नाहीये की मी खातोय डेली, पण याच्यामध्ये काही टॉक्सिन्स आहेत किंवा याच्यामध्ये काहीतरी ड्रग्ज आहे किंवा एखादं पॉइझन आहे आणि त्याला एक त्याची सफिशियंट अमाऊंट तिथं फॉर्म झाली, त्याचा लिथल डोस तिथं फॉर्म झाला त्या अमाऊंट ऑफ पॉईजचा आणि तो डेली खातो. दॅट इज म्हणजे त्याला आपण काय म्हणू शकतो? स्लो पॉइझनिंग. आणि त्याला आपण काय कन्सिडर करतो? क्रोनिक टॉक्सिसिटी. आणि अॅक्यूट म्हणजे काय की इन्स्टंट ऍक्शन. जसं मी तुम्हाला सायनाइडचं एक्झाम्पल दिलं, लक्षात घ्या. सायनाइड जर तुम्हाला एक्झाम्पल दिलं, सायनाइड जर आपण घेतलं मॅक्झिमम क्वांटिटीमध्ये किंवा लिथल डोसच्या वरती, ओके, म्हणजे लिथल डोसच्या अमाऊंट मध्ये, तर त्या व्यक्तीची इन्स्टंट डेथ होऊन जाते. इन्स्टंट म्हणजे काय? घेतल्याबरोबर विदिन 10 to 35 सेकंड किंवा लेस दॅन 1 मिनिट जास्तीत जास्त त्या व्यक्तीची तिथं डेथ होऊन जात असते. ओके, सो नाव द मिनिमम अमाऊंट ऑफ ड्रग दॅट इज रिक्वायर्ड टू कॉज डेथ. म्हणजे सिम्पल भाषेत जर सांगायचं झालं की लिथल डोस म्हणजे काय? कमीत कमी अशी अमाऊंट ऑफ ड्रग आहे आणि दॅट इज रिक्वायर्ड टू कॉज अ डेथ. दॅट इज नोन ॲज अन व्हॉट? लिथल डोस. ओके, ही दुसरी एक डेफिनेशन सांगितलेली आहे. and it is generally expressed in terms of median lethal dose. आता एक median lethal dose जो काही आपला LD50 आपण स्टडी करणार आहोत की सिग्निफिकन्स ऑफ LD50, LC50. तर आपण LD50 म्हणजे काय ते बघूया, लक्षात घ्या. सो इट इज जनरली एक्सप्रेस इन टर्म्स ऑफ मेडियन लिथल डोस. की LD50 जो काय तो मेडियम लिथल डोस झाला की तो मिडल, आणि दॅट इज व्हॉट? The amount of required to cause death in 50% of non-human animals to which the drug is administered within a specified time frame. LD50 म्हणजे काय असतं की एखादा सबस्टन्स एक आपण ग्रुप ऑफ पीपल कन्सिडर केले. आपण काय केलं तर ग्रुप ऑफ पीपल्स म्हणण्यापेक्षा आपण नॉन ह्युमन वरती जास्त एक्सपेरिमेंट करतो. नॉन ह्युमन मध्ये आपले कुठले आले? रॅट्स आले किंवा डिफरंट टाइप्स ऑफ ॲनिमल्स आले. ओके, तर आपण काय करणार? LD50 जर आपल्याला स्टडी करायचा असेल तर आपण काय करणार? 50 हे घेणार, रॅट्स घेणार किंवा काही डिफरंट ॲनिमल्स घेणार की जे आपल्याला इझिली अवेलेबल असतात. जनरली आपण रॅट्स वरतीच एक्सपेरिमेंट करतो. तर त्याच्यामध्ये काय केलं तर लक्षात घ्या, म्हणजे LD50 म्हणजे काय की त्याला मीडियम लिथल डोस कन्सिडर केला जातं.
आणि मेडियन लिथल डोस इज नथिंग बट व्हॉट, की तुम्ही 50 हे घेतले माईस किंवा रॅट्स घेतले आणि त्यांना ते ड्रग्स इंजेक्ट केलं आणि त्यामध्ये काय झालं की 50 मधले 25 हे मरण पावले आणि एक स्पेसिफाईड अमाऊंट घेतली तुम्ही. स्पेसिफाईड म्हणजे काय की एक त्याचा डेथ होईल असा तुम्ही एक स्पेसिफाईड अमाऊंट त्यातनं कन्सिडर केला. LD50 एक पर्टिक्युलर प्रॉडक्टचं, पर्टिक्युलर ड्रग्सचं, पर्टिक्युलर पॉइझनचं, पर्टिक्युलर मेडिसिनचं इज व्हॅरी, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. ऍज पर दी पर्सन बॉडी वेट, ऍज पर दी अॅनिमल बॉडी वेट किंवा ऍज पर दी एज ऑफ दी पर्सन इज देअर, ही पण एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. पण LD50 फक्त मी तुम्हाला टर्म्स मध्ये सांगतो की एका स्पेसिफिक पिरियड टाइम मध्ये काय झालं, तुम्ही प्रत्येकाला काय केलं, एक 5-5 mg ते ड्रग्ज इंजेक्ट केलं किंवा ते एखादं सबस्टन्स इंजेक्ट केलं. त्या स्पेसिफिक आणि 1 तासानंतर तुम्ही त्यांना पुन्हा ऑब्झर्व करायला गेलं तर त्यात काय झालं, 50 माईस किंवा 50 जे रॅट्स आपण घेतलेली होती त्यातले 25 डेड झाले. त्यातले काय झाले, 25 हे डेड झाले. आणि आपण प्रत्येकाला सेम अमाऊंट दिलेलं होतं, म्हणजे 5 mg असेल किंवा 10 mg असेल, बरोबर. मी ऑडिबल? हॅलो हॅलो. ओके ओके ओके. सो एक स्पेसिफाईड अमाऊंट काय झाली की आपण त्यांना इंजेक्ट केले असते किंवा ऍडमिनिस्ट्रेट केलं असतं त्यांना, तर त्यातले 50 मधले 25 हे जागे म्हणजे तिथल्या तिथे 1 तासामध्ये किंवा एक स्पेसिफिक पिरियड ऑफ टाइम मध्ये डेड झाले. किंवा आपण 24 आवर पण त्यांना ऑब्झर्व करू शकतो की ऍज पर डिपेंड ऑन अवर ड्रग्स. ओके, दॅट इज नोन ॲज अन व्हॉट, LD50, की तो काय झाला 5 ग्रॅम किंवा 5 मिलीग्राम किंवा 10 मिलीग्राम जो आपण प्रत्येकाला डोस दिला होता, तो 5 किंवा 10 मिलीग्राम आपण प्रत्येकाला दिला होता, तो आपला काय झाला लिथिल डोस. LD50 इज देअर, दॅट इज मेडियन लिथिल डोस. ही 50 घेतले त्यातले 25 मेले 24 आवर्स मध्ये किंवा 1 आवर्स मध्ये, आपण जो स्पेसिफाय पिरियड टाइम दिला होता तो काय झाला आपला LD50 इज देअर. The amount required to cause the death in 50% of non-human animals to which the drug is administered. की आपण 50% आपण 50 माईस घेतले, त्यांना आपण ड्रग्ज दिलं, ड्रग्ज दिल्यानंतर आपण थोड्या वेळाने त्यांना ऑब्झर्व केलं, कंटिन्यू ऑब्झर्वेशन अंडर प्रोसेस केली त्याची, म्हणजे ऑब्झर्वेशन केलं, त्या 50 मधले 25 जे आहेत ते एक्सपायर झाले. तर त्याला आपण काय म्हणणार, दॅट इज LD50, दॅट इज अ लिथिल डोस 50. ओके, लक्षात ठेवा. देन आता लिथिल कॉन्सन्ट्रेशन म्हणजे काय, आपण एलसी तो काय, मी एलसीचा एक इथे फक्त मेन्शन केलेला आहे, आपण नंतर एलसी विषयी जास्त इन्फॉर्मेशन अजून बघणार आहोत. फक्त सध्या लिथिल कॉन्सन्ट्रेशन म्हणजे एलसी आपल्या सिलेबस मध्ये काय जो पॉईंट दिलेला आहे. तर लिथिल कॉन्सन्ट्रेशन इट्स अ लिथिल डोस मेजरमेंट यूज फॉर गॅसेस ऑर पर्टिक्युलेट्स. लिथिल कॉन्सन्ट्रेशन म्हणजे काय, आता LD50, LD काय झालं, लिथिल डोस दॅट इज फॉर सॉलिड ऑर एनी लिक्विड इज देअर. ओके, आता आपल्याला हे LD साठी झालं, LD म्हणजे लिथिल डोस साठी झालं. आता आपल्याला LC बघायचं, दॅट इज लिथिल कॉन्सन्ट्रेशन. तर लिथिल कॉन्सन्ट्रेशन इज ऑल्सो अ लिथिल डोस, बट इट इज रिलेटेड टू द गॅसेस ऑर द पर्टिक्युलेट्स. गॅसेस म्हणजे काय, की जे काही गॅसेस असतात की कार्बन मोनॉक्साईड, कार्बन डायऑक्साईड किंवा काही आपले टियर गॅसेस असतात किंवा काही वॉर गॅसेस असतात. ओके, तर त्यांचा लिथिल डोस काय आहे, दॅट इज नोन ॲज अन व्हॉट, लिथिल कॉन्सन्ट्रेशन. लक्षात घ्या की गॅसेसचा लिथिल डोस काय आहे, दॅट इज नोन ॲज अन व्हॉट, लिथिल कॉन्सन्ट्रेशन. आणि पर्टिक्युलेट्स म्हणजे काय तुम्हाला माहिती असेल. कॅन एनीबडी टेल मी अबाउट व्हॉट इज पर्टिक्युलेट्स? येस, you are the chemistry student, so I think you know about that. What is particulates? Yes. ओके, सो पर्टिक्युलेट्स इज नथिंग बट व्हॉट, की जे काही आपले पार्टिकल्स असतात की जे आपल्या सराउंडिंगला, म्हणजे जे काही आपलं इथं आपल्या समोर जे काही आपण बघतो, वेव्स ऑफ लाईट बघतो की लाईट आपल्याला कशी दिसते, वेव्सच्या फॉर्म मध्ये ती येत असते आणि आपल्याला दिसत असते. तर त्या लाईट किंवा जे काही आपलं सराउंडिंग असेल त्याच्यामध्ये जे काही वेगवेगळे पार्टिकल्स, काही वेगवेगळे मॅटर्स जे काही सराउंड होत असतात, म्हणजे फिरत असतात कंटिन्यू, स्मॉल स्मॉल पार्टिकल्स, दॅट इज नोन ॲज अन व्हॉट, पर्टिक्युलेट्स. Please note down कि those particles which are move around our surrounding, that is known as an particulates. तर यांचा लिथिल डोस काय असेल, जर आपण कन्सिडर करा आपल्या एक आपण कंपनीमध्ये काम करतोय आणि तिथे कंटिन्युअसली गॅसेसचं प्रोडक्शन होत आहे. ओके,
तर तिथं काय केलं तर LC50 दाखवला जातो. म्हणजे LC किंवा आपलं तिथं म्हणजे तिथं हे केलेलं असतं, रेडमार्क केलं असतं की तुम्ही ह्या एरियात जाऊ नका. म्हणजे काय तिथं कंटिन्युअसली टॉक्सिक जे काही गॅसेस असतील किंवा टॉक्सिक पर्टिक्युलर्स असतील ते तिथं ते मूव्ह होत असतात. ओके, दॅट इज म्हणजे आपल्याला एक नोटिंग दिलं असतं तिथे. नोटिंग म्हणजे एक इंडिकेशन दिलं असतं किंवा धोकाचं आपल्याला एक स्कल दाखवलेलं असतं आणि स्कलच्या साईडला तिकडून असं क्रॉस केलेलं असतं. ओके, सो म्हणजे काय इथं तुम्हाला धोका आहे असं तिथं आपण एक मिनिंग कन्सिडर करतो आणि आपण त्या एरियामध्ये जात नाही. तसं आपण एक गॅसेस रिलेटेड जे काही लिथल डोस ठरवत असतो, गॅसेस किंवा पार्टिकल्स जे काही फिरत असतात आपल्या सराउंडिंग मध्ये, त्याच्या रिलेटेड जे काही लिथल डोस असतील दॅट इज नोन ॲज अन लिथल कॉन्सन्ट्रेशन, दॅट इज LC. ओके, आपलं LC काय आणि LD काय, सो डोंट बी कन्फ्युज. प्रत्येकाला समजते मी काय सांगतोय ते? हॅलो, येस सागर, डू यू अंडरस्टँड सागर अल्दर? हॅलो, ओके, समजत आहे का प्रत्येकाला? प्लीज से मी येस नो, अदरवाइज मेसेज हो मी. सर. Yes, sir. ओके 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 येस सर. ओके ओके. सो आणि क्वेरी प्लीज आस्क मी ना चॅट बॉक्स. जर तुम्हाला बोलायला हे होत नसेल, घरात काही प्रॉब्लेम्स असतील का, घरात काही आवाज असेल तर तुम्ही मेसेज करू शकता चॅट बॉक्स मध्ये, नॉट इश्यू. ओके, सो LD अँड LC इज व्हॉट आय थिंक यू अंडरस्टँड अबाउट दॅट व्हेरी वेल. ओके, तो कोणाला काही प्रॉब्लेम नाही, मी असं कन्सिडर करतो लिथिल डोस आणि लिथिल कॉन्सन्ट्रेशन बद्दल आणि डोस बद्दल सुद्धा त्याची आयडिया. म्हणजे आपण म्हणतो की डोस मला घ्यायचा आहे किंवा लिथिल डोस काय आहे, आपण भरपूर वेळा ऐकतात. तुम्ही ऐकलं पण असेल, तुमचे काही वेगवेगळे ड्रग्स केमिस्ट्रीमध्ये तुम्ही स्टडी केला असेल, तुम्हाला सब्जेक्ट असेल मे बी MSc 1-2 ला, तर तुम्ही त्या स्टडी पण केल्यानंतर LD काय आहे, LD तुम्हाला फक्त दिलं असेल. पण LD कन्सेप्ट इज व्हॉट दॅट आय थिंक यू शुड यू अंडरस्टूड टुडे हियर. ओके, सो प्लीज LD अँड LC डोंट बी कन्फ्युज. म्हणजे तुमच्या सिलेबस मध्ये जर पॉइंट आहे तर तुम्हाला माहित पाहिजे की व्हॉट इज LD, व्हॉट इज डोस, व्हॉट इज LC, दॅट इज व्हॉट इज लिथल कॉन्सन्ट्रेशन अँड व्हॉट इज लिथल डोस. लिथल कॉन्सन्ट्रेशन इज द लिथल डोसच. फक्त त्यात काय मेन्शन केलेलं आहे त्यांनी की जे काही टॉक्सिन्स एअरमध्ये प्रेझेंट असतात किंवा जे काही वेगवेगळे पार्टिकल्स प्रेझेंट असतात किंवा जे काही वेगवेगळे गॅसेस तिथं त्या एअरमध्ये एक्सपोज होतात आणि त्यामध्ये एखाद्या व्यक्तीची डेथ होणे, दॅट इज लिथिल कॉन्सन्ट्रेशन फॉर दॅट पर्टिक्युलर गॅस और द पर्टिक्युलेट्स. That is known as an lethal concentration. Lethal concentration is a sub part of the lethal dose. हे प्रत्येकाने विसरू नका. Okay. Then the LD may be based on the standard person concept. म्हणजे काय की स्टँडर्ड पर्सन म्हणजे जो काही नॉर्मली वेल फिजिकली मेंटेन असेल किंवा फिजिकली फिट असेल, फिजिकली किंवा स्टँडर्ड म्हणजे आपण त्याला स्टँडर्ड पर्सन कन्सेप्ट आपण त्याला कन्सिडर करतो. A theoretical individual that has perfectly normal characteristics and does not apply to all subpopulations. म्हणजे आपण LD कोणावरती काढू शकतो की जो कोणी फुल्ली नॉर्मल त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, की तो व्यवस्थित चालतोय, व्यवस्थित बोलतो आहे, त्याची जे काही हार्टबीट असतील, त्याचे काही जे इंटरनल मॉनिटरिंग आपण ज्या काही करतो, पल्स रेट असतील, हार्ट रेट असेल किंवा हार्टबीट असतील किंवा त्याचा ब्लड प्रेशर असेल, ब्लड फ्लो असेल, त्याचा ऑक्सिमीटर म्हणजे आपण ऑक्सिजन लेवल चेक करतो सध्या कोरोनाच्या काळामध्ये, त्याच्यानंतर हार्ट CT स्कॅन करतो, तर तो जो काही रेट आहे त्याचा तो नॉर्मल असेल त्याच्यावरतीच आपण LD50 किंवा LDचा स्टडी करू शकतो, लिथल डोसचा स्टडी करू शकतो. हे प्रत्येकाने लक्षात ठेवा की स्टँडर्ड पर्सन कन्सेप्ट म्हणजे काय, त्याच्या सगळ्या कॅरेक्टरिस्टिक्स ह्या नॉर्मल्स असतील. नॉर्मल्स इन द सेन्स की म्हणजे कॅरेक्टरिस्टिक्स कुठल्या, हार्ट रेट, पल्स रेट, ब्लड प्रेशर, त्याच्यानंतर त्याचा HT-CT स्कॅन. सध्या आपण आता कोरोनाच्या काळात HT-CT किती देतात हे विचारतात, HRCT किंवा HT-CT आपण त्याला कन्सिडर करतो. त्याच्यानंतर त्याचा ऑक्सिजन लेवल किती आहे, या सगळ्या गोष्टी जर वेल मेंटेन असतील, वेल तो फिजिकली फिट असेल, ओके, म्हणजे फिजिकली किंवा जो माइंडने सेटअप असेल किंवा त्याला काही दुसरा काही त्रास नाहीये ना, त्याला काही दुसरा काही डिसीज नाहीये ना त्या बॉडीला. बघा तुम्ही ऑपरेशन करायला जातात, म्हणजे जर त्या व्यक्तीचं एज जर 50 वर्षाच्या वरती असेल, ओके, तर त्याला मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट मागवलं जातं त्याच्याकडून डॉक्टरांचं. तिथे काय केलं जातं, त्याच्या सगळ्या टेस्टिंग केल्या जातात, त्याचे ब्लड रिपोर्ट्स काढले जातात, त्यानंतर त्याचं कंटिन्युअस ब्लड प्रेशर चेक होतं, त्याच्यानंतर त्याचं काही हिमोग्लोबिन कमी आहे का, त्याचं ऑपरेशन करताना
त्याला काही त्रास तर होणार नाही, या सगळ्या गोष्टी तिथे चेक केल्या जातात. आणि मेडिकल फिटनेस ज्या डॉक्टरने दिलेलं असतं, तो डॉक्टर त्या व्यक्तीची जर ऑपरेशन करताना म्हणजे मेडिकल फिटनेस ओके दिलं त्यांनी आणि त्याची जर ऑपरेशन करताना डेथ वगैरे झाली तर ही इज रिस्पॉन्सिबल फॉर दॅट पनिशमेंट, की तू असं का म्हणजे काय केलं होतं मेडिकल फिटनेस. त्या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या गोष्टी आपण बिफोर आयडेंटिफाईंग और बिफोर अनालायझिंग द लिथल डोस, दॅट ऑल कॅरेक्टरिस्टिक्स वी हॅव शुड बी स्टडीड देअर. लक्षात ठेवा, आपलं स्टडी करणं फार गरजेचं असतं. ओके, नाव नेक्स्ट इज द सिग्निफिकन्स ऑफ एन LD50 अँड द LC50 इज व्हॉट. आता LD50 आणि LC50 आपण यांचे सिग्निफिकन्स काय आहेत आणि आपण कुठे आपल्याला डाटा मिळू शकतो आणि याचा रोल काय आहे आणि कसं आपण कॅल्क्युलेट करू शकतो, या सगळ्या गोष्टी मी इथे एक शॉर्ट आपल्या 2-3 स्लाइड मध्ये मेन्शन केलेलं आहे. सो the LD50 is defined as the lethal dose at which 50% of the population is killed in a given period of a time. की LD50 is defined as what, की तो काय आहे, लिथल डोस आहे. पण तो लिथल डोस कसा आहे की ज्याच्यामध्ये आपण 50% ऑफ द पॉप्युलेशन इज किल्ड इन अ गिव्हन पिरियड ऑफ टाइम. की आपण 24 आवर्स साठी एक्झामिनेशन करतो आहे आणि आपण 100 माईल्स घेतले आणि त्यांना आपण ते सेम क्वांटिटी ऑफ ड्रग्स त्याला इंजेक्ट केलं आणि एक स्पेसिफिक पिरियड ऑफ टाइम मध्ये म्हणजे 24 तासामध्ये त्यातले 50 जे एक्सपायर झाले, तर तो काय झाला, दॅट इज द LD50 ऑफ दॅट पर्टिक्युलर ड्रग. की 5 mg हा या एखाद्या स्पेसिफिक ड्रगचा हा LD50 झाला. ओके, त्यानंतर अ लो LD50 मीन्स द स्पेसिस इज हायली ससेप्टेबल टू द पॉइझन. जर लो LD50 म्हणजे जर कमी ml म्हणजे जर त्याची कमी अमाऊंट असेल LD50 ची, तर तो काय सांगतो आपल्याला की तो जो काही आपण अॅनिमल अनालिसिस साठी घेतला होता, तो तो अॅनिमल किंवा तो ह्युमन इज अन हायली ससेप्टेबल टू द त्या पर्टिक्युलर पॉइझन्स, की तो त्या पॉइझन्सच्या अगेन्स्ट ससेप्टेबल आहे, म्हणजे त्याला जास्त त्रास होऊ शकत नाही. कमी लोक मेले म्हणजे किंवा मेडियन लो जर त्याचा LD50 असेल तर. Okay, then the LD50 for a particular poison can vary greatly between different species of an animals. It is vary particular जे काही डिफरंट स्पेसिस आहेत ॲनिमल्सच्या किंवा ह्युमन्सच्या, की त्याच्यामध्ये एज फॅक्टर आपण ह्युमन मध्ये घेऊ शकतो किंवा ॲनिमल्स मध्ये त्यांचं जे काही हे असेल, त्यांचं जे काही स्ट्रक्चर असेल किंवा त्यांचं जे काही हे असेल की एज आपण त्यांचं पण एज असतं. ओके, तर ते न्यू बॉर्न्स म्हणजे आपण त्याला न्यू बॉर्न्स आपण त्या न्यू ॲनिमल्स कन्सिडर करू शकतो किंवा म्हणजे किटन्स वगैरे जे असतात ते किंवा माईसचे जे काही हे असतात ते, तर त्याच्यावरती दॅट इज डिफरंट ऑन दॅट पर्टिक्युलर स्पेसिस. म्हणजे LD50 इज रिलेटेड टू डायरेक्टली विथ द स्पेसिस, डिफरंट स्पेसिस ऑफ द ॲनिमल्स. It is means what, if the species is different, then if LD50 is different. Simply say that. Then since LD50 is quoted in a mg per kilogram of body weight, LD50 is what, mg per kilogram of body weight, and the amount of poisons to kill an animal is a direct function of the species body weight. की हा जो काही LD50 आपण डिटरमाइन ठरवत असतो, तो कसा ठरवत असतो आपण, की mg पर किलोग्राम, की पर किलो बॉडीचा वेट जर 5 किलो असेल तर त्याला किती mg हे द्यायचं म्हणजे त्या पर्टिक्युलर माईसचं. तर तुम्ही जर रिसर्च लॅबोरेटरीला वगैरे जर व्हिजिट केली असेल, की जे काही वेगवेगळे ड्रग्स केमिस्ट्रीचे काही ज्या लॅबोरेटरी असतात, ड्रग्स अनालिसिसच्या काही ज्या वेगवेगळे लॅबोरेटरी असतात, की ते तिथं LD50 स्टँडर्डाइज व्हॅल्यू आपल्याला काढून देत असतात. तर तिथं वेगवेगळ्या स्पेसिस आपल्याला स्पेसिस ऑफ ॲनिमल्स आर अवेलेबल आणि स्पेसिफिकली त्या इट इज डायरेक्टली रिलेटेड टू मीन्स वॉट, की त्या बॉडीचं वेट किती आहे त्या पर्टिक्युलर माईसचं, रॅटचं किंवा त्या ह्युमन बिंगचं, त्याच्यावरती त्याचा डोस ठरलेला असतो. आणि जर तो लो झाला म्हणजे आपण एक म्हणजे बॉडी वेट वाले जास्त घेतले म्हणजे त्यांचं वेट जास्त असेल, बॉडी वेट 2-3 ॲनिमलचं जास्त असेल, काहींचं कमी असेल आणि त्यात कमी मिळेल, तर तो काय झाला, लो LD50. आणि तो आपण कशावर ठरवत असतो, दॅट इज डिपेंडिंग ऑन द mg per kilogram of the body weight. Okay, so this is note down, this is also important. So LD50 is quoted in up to what, mg per kilogram of body weight of that animal is there. Okay, then the lethal LD50, that is lethal dose 50%, is a statistically derived dose at which 50% of the animals will be expected to die. की हा एक स्टॅटिस्टिकली डिराइव्ड डोस असतो आणि याच्यामध्ये काय होत असतं की जनरली ऍट विच 50% ऑफ द ॲनिमल्स विल बी एक्सपेक्टेड टू डाय, की याच्यामध्ये 50% ॲनिमल्स जे आहेत 100 मधले किंवा जे काही आपण म्हणजे 100 ॲनिमल्स दिले त्यातले 50% ॲनिमल्स हॅव बीन एक्सपेक्टेड टू डाय.
And for inhalation toxicity, air concentrations तर air used for exposure values की जे काही फॉर इनहेलेशन टॉक्सिसिटी म्हणजे आपण इनहेल एअर इनहेल करतो तर त्याची काही कॉन्सन्ट्रेशन असेल तर आर यूज फॉर एक्सपोजर व्हॅल्यूज आर देअर मीन्स वॉट की आपलं सिंपल LC50 LC इज देअर दॅट इज लिथिल कॉन्सन्ट्रेशन सो दस the LC50 the lethal concentration 50% is used. LD50 and LC50 are typically obtained from acute toxicity studies. Acute toxicity म्हणजे काय instant you have gotten result, instant a person has been dead, instant a person has affected with that particular drug or particular poison is there. Okay, so lethal concentration is the sub part of our LD, that is lethal dose. सो दिस इज LD50 अँड द LC50 की त्याच्यामध्ये सुद्धा 50% अॅनिमल्स किंवा 50%च जे काही ह्युमन्स असतील त्यांच्यावरती त्यांची डेथ होईल जर ते त्या पर्टिक्युलर सराउंडिंग मध्ये जर गेले म्हणजे पर्टिक्युलर तिथं एअरमध्ये टॉक्सिन्स आहेत एअरमध्ये टॉक्सिक गॅसेस आहेत आणि त्यातले 50% इफ दॅट अॅनिमल्स हॅज बीन डेड so that is what that is our LC50 that is lethal concentration 50% is there. Okay, and this all has been typically obtained from what acute toxicity studies की जिथं आपण acute toxicity study करत असतो तिथंच आपल्याला या सगळ्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे acute toxicity लेवललाच जाऊन आपल्याला या सगळ्या गोष्टी म्हणजे LC50 काय आहे त्या पर्टिक्युलर एअरचा किंवा त्या पर्टिक्युलर गॅसचा किंवा पर्टिक्युलर पर्टिक्युलेट्सचा ते आपल्याला ऍक्यूट लेवलला जाऊन स्टडी करावं लागतं म्हणजे काय की त्या पर्टिक्युलर सबस्टन्सचा इफेक्ट त्या ह्युमॅनवरती किंवा ॲनिमलवरती इन्स्टंट होईल आणि जनरली ह्युमॅन वी कांट यूज. ओके, so it is only used our what animals are there. So the terms LD50 and LC50 are used to express the level of acute toxicity of herbicides. की जे काही herbicides असतात, can tell me about what is herbicides? You know about that, I think so. Yes. Agrochemicals used to kill unwanted herbs. To kill an Unwanted herbs. ओके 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 सो म्हणजे जे काही आपल्या शेतामध्ये अनवॉन्टेड प्लांट्स असतात किंवा जे काही गवत आपल्या याच्यामध्ये हे होतात की त्यासाठी आपण हे हर्बिसाइड वापरत असतात की ज्यांचं आपल्या दुसऱ्या पिकावरती त्यांचा इफेक्ट होत असतो आणि त्यांची ग्रोथ जास्त फास्ट होत असते आणि आपलं जे काही मेन पीक असतं त्याची ग्रोथ स्लो होत असते. असे जे काही हर्बिसाइड्स असतात त्यांना आपल्याला रिमूव्ह करण्यासाठी आपण हर्बिसाइड्स आपल्या याच्यामध्ये फवारणी त्यांच्यावरती करत असतो त्यांना रिमूव्ह करण्यासाठी. ओके, सो दॅट इज म्हणजे त्याला आपण ऍग्रिकल्चर वीड सुद्धा कन्सिडर करू शकतो किंवा त्याला आपण म्हणजे तणनाशक इन द सेन्स की जे काही वेगळं हे आहे आपलं त्याला आपण हर्बिसाइड्स कन्सिडर करू शकतो. सो LD50 आणि LC50 जो काही आहे दॅट इज ऑल्सो हर्बिसाइड म्हणजे हर्बिसाइडचं काय टॉक्सिसिटी आहे आपल्या बॉडीवरती एक्सपोजर काय आहे ते सुद्धा त्यांचा सुद्धा आपण LD50 आणि LC50 काढू शकतो. And the higher the LD50 means it takes more of the herbicides to kill half of the test animals. म्हणजे त्याचा जर LD50 हा जर हायर असेल तर it takes more what? It takes more of the herbicide to kill half of the test animals. So therefore the product is considered less toxic than those herbicides which kill half the animals or lower doses. And त्या product आपण काय consider that those herbicides which kill half the animals or lower doses. म्हणजे एखाद्या herbicideचा इथं काय रोल दाखवलाय की जर हायर LD50 असेल ओके सो इट टेक्स मोर ऑफ द herbicides टू किल हाफ ऑफ द टेस्ट एनिमल्स तर तो जास्त वेळ घेईल किंवा जास्त हे करेल. सो दॅट इज व्हॉट द हर्बिसाइड्स रोल. सो आपण म्हणून आपण काय म्हणू शकतो जो काही प्रोडक्ट असेल की तो प्रोडक्ट इज दॅन लेस टॉक्सिक दॅन दोज हर्बिसाइड्स विच विल किल half of the animals at a lower ones. Okay, so this is herbicide related parts just I have mentioned for you. Then lethal concentration 50% that is LC50. Okay, so for inhalation toxicity air concentration are used for exposure values and the LC50 refers to the calculated concentration of gas lethal to 50% of a group. की सेम जे काही इनहेलेशन टॉक्सिसिटी म्हणजे आपण इनहेल करतो गॅसियस जे काही वेग आपण एअर इनहेल करत असतो बरोबर आहे आपण ऑक्सिजन घेत असतो म्हणजे एअर घेत असतो आतमध्ये ऑक्सिजन बाहेर सोडत असतो म्हणजे कार्बन डायऑक्साईड आपण स्वतः बाहेर सोडत असतो. सो जी काही इनहेलेशन टॉक्सिसिटी माणसाला होते
त्याच्या स्टडीसाठी त्याच्या अनालिसिससाठी वी हॅव टू बी यूज दिस टर्म दॅट इज LC50 की जर आपल्या याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड किंवा कार्बन मोनॉक्साईड एक आपण आता जे काही धूर बघतो आपल्या गाड्यांमधनं प्रदूषण होत असतं पोल्युशन होत असतं त्यांच्यामधनं कार्बन डायऑक्साईड हा कंटिन्युअसली जो काही गॅस आहे तो फ्लो होत असतो म्हणजे बाहेर निघत असतो ओके आणि जर आपल्याकडनं जर जास्त अमाऊंट मध्ये जर आपण गाडीचा जर धूर निघायला लागला जर तुम्ही गॅरेजवर असाल कुठल्या बघा लक्षात घ्या गाडीचा जास्त धूर निघायला लागला तर आपल्याला जर त्रास व्हायला लागतो आपण लगेच लांब जाऊन उभं राहतो कारण का त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टॉक्सिक गॅसेस असतात त्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड असेल किंवा काही वेगवेगळ्या प्रकारचे आपले गॅसेस असतात की जे आपल्या बॉडीवरती हार्मफुल इफेक्ट करू शकतात आणि आपल्याला एक म्हणजे 30 सेकंदामध्ये आपल्याला जास्त धूर झाला तर आपण त्या धुराच्या लगेच लांब जातो बरोबर आहे तर दॅट इज व्हॉट दॅट इज द LC50 म्हणजे त्याला आपण लिथिल कॉन्सेंट त्याला आपण LC टर्म दिलेली आहे आणि LC50% किंवा LC50 इज व्हॉट की तर जे काही 50% अॅनिमल म्हणजे आपण 100 तिथं ठेवले आणि तिथे गॅस स्प्रेड करून दिला त्या 100 मधले 50 एक्सपायर किंवा डेड झाले दॅट इज व्हॉट LC50 फॉर दॅट गॅस त्याच्यासाठी तो गॅससाठी जो असेल दॅट इज LC50 म्हणजे याच्यामुळे 50% लोकांची डेथ झालेली होती लोकांची नसेल अॅनिमल्सची डेथ झाली आहे असं आपण तिथं कन्सिडर करू शकतो सो why is an LD50 data so useful in dealing with human health and environmental toxins का LD50 डाटा इज इम्पॉर्टंट काय त्याच्या मागचं हे रिझन काय आहे ते आपण इथं तुम्हाला शॉर्ट मध्ये मेन्शन केलेलं आहे मी द LD50 इज सो युजफुल because it determines when a particular dose of a toxin becomes unhealthy, dangerous or lethal. की हा काय डिटरमाइन करतो की when पर्टिक्युलर अमाऊंट ऑफ सबस्टन्स किंवा पर्टिक्युलर डोस जर आपण काही घेत असतो की त्याच्यामध्ये आपले टॉक्सिन्स असतील किंवा काही वेगवेगळ्या प्रकारचे ड्रग्ज असतील तर ते घेतल्यानंतर हा डाटा जर आपल्याकडे असेल तर तो आपल्या बॉडीसाठी अनहेल्दी आहे डेंजरस आहे किंवा हार्मफुल आहे किंवा लिथल आहे हे आपण सांगू शकतो So this LD50 data is very useful while we are diagnosing, while we are prescribe some tablets or drugs to that particular human or animal is there. Okay, so dose response concepts are relationship between doses and their effects of on an organism is there. So dose response concepts are relationship. म्हणजे dose response म्हणजे काय आपण एक डोस घेतला आणि त्याला रिस्पॉन्स काय आहे त्या पर्टिक्युलर ह्युमनचा किंवा पर्टिक्युलर अॅनिमलचा That's create relationship between doses and their effects on organism. That is known as what dose response. And this LD50 is very important. की आपला डोस रिस्पॉन्स काय आहे म्हणजे बघा डॉक्टर लोकांकडे वेगवेगळे सॅम्पल्स येत असतात आणि ते सॅम्पल्स आपल्याला काही वापरायला देत असतात बरोबर आहे तर ते जस्ट अनालाइज किंवा ते स्वतः ते घेत असतात त्यांना घरात कोणाला काही त्रास असेल किंवा काय जस्ट एक्सपेरिमेंट आहे दॅट इज हायली स्टँडर्ड ड्रग ते जे ड्रग असतं ते स्टँडर्ड असतं कारण ते कंपनीने मॅन्युफॅक्चर केलेलं असतं आणि प्रत्येक कंपनीला स्वतःची आता सध्या लॅबोरेटरी आहे की त्यांच्या ड्रग टेस्टिंग लॅबोरेटरी असतं की हे जे काही आपण प्रोडक्ट विकणार आहोत मार्केटमध्ये इट इज सुटेबल टू पर्टिक्युलर ह्युमन ऑर नॉट पर्टिक्युलर अॅनिमल ऑर नॉट and what is this lethal dose what is this LD50 okay and this LD50 data is so useful the reason is what to determine the if their toxins जे काही आपण त्या डॉक्टर जे काही ड्रग्स देतो आहे तो ड्रग्स त्या पर्टिक्युलर अॅनिमलला डेंजरस तर नाही अनहेल्दी तर नाही किंवा त्याच्याद्वारे त्याची डेथ तर नाही होऊ शकत सो दिस डाटा इज व्हेरी युजफुल फॉर अस ओके so this is the why is the LD50 data so useful in dealing with human health and the environmental toxins that is the answer for this question is there then toxicity can be measured by the effect the substance has on an organism is there that is a tissue or a cell की टॉक्सिसिटी म्हणजे काय की आपण जनरली काय मेजर करत असतो कॅन बी म्हणजे टॉक्सिसिटी जर आपल्याला एखाद्या प्रोडक्टची किंवा डिटरमाइन करायची आहे किंवा काढायची आहे तर आपण काय करतो तो जो काही सबस्टन्स आहे तो त्या ऑर्गॅनिझमला किंवा त्या पर्टिक्युलर अॅनिमलला आपण देत असतो आणि त्या सबस्टन्सचा इफेक्ट त्या बॉडीवरती काय होतो ते आपण मेजर करत असतो दॅट इज द टॉक्सिसिटी ओके त्या पर्टिक्युलर ड्रगचा इफेक्ट काय होतो आहे की तो टॉक्सिक आहे का नॉन टॉक्सिक आहे ओके हे आपण डिटरमाइन करण्यासाठी तो सबस्टन्स सगळ्यात आधी आपल्याला त्या इंडिव्हिज्युअलला आपल्याला द्यावा लागतो आणि तो सबस्टन्स त्याच्या बॉडी पार्ट्सवर वेगवेगळे जे काही सेल्स असतात जे काही वेगवेगळे टिश्यू असतात तिथं जाऊन तो इफेक्ट करत असतो सो वी नो दॅट individual will respond differently to the same dose of a substance because of a number of factors including their gender age and body weight हे जे काही आपण डोसेस देतो दॅट ऑल फॅक्टर्स हॅज बीन डिपेंडिंग ऑन दिस जेंडर म्हणजे तो मेल फिमेल आहे का बघा मेलची जी काही हे असते
म्हणजे हिमोग्लोबिन कॅपॅसिटी, म्हणजे हिमोग्लोबिनची जी काही मात्रा असते किंवा हिमोग्लोबिनचा जो काही पर्सेंटेज असतो जास्त असतो फिमेल पेक्षा. सो त्यांना एक वेगळाच इम्पॅक्ट दिलेला आहे सोसायटीमध्ये. तुम्ही बघा, मेल फिमेल हे सुद्धा जेंडर सुद्धा आपल्याला विचारले जातात. आपण डॉक्टरकडे जातो तेव्हा आपल्याला जेंडर सुद्धा विचारलं जातं. महिला पुरुष सुद्धा मेन्शन केला तुमच्या फाईलवरती, बघा तुम्ही तुम्ही जर व्यवस्थित वाचत असाल. कारण का की जेंडर सुद्धा एक इफेक्टिव्ह, म्हणजे डॉक्टरांचा जेव्हा स्टडी म्हणजे डॉक्टर जेव्हा बनतो कुठला एखादा पर्सन, तेव्हा त्याला होल स्टडी असतो की कुठल्या जेंडरला किती अमाऊंट ऑफ ड्रग दिलं पाहिजे, किती टॅबलेट त्यांनी दिवसाला घेतल्या पाहिजे, कुठली टॅबलेट त्याला दिली पाहिजे, नंतर त्याचं एज किती आहे, एज फॅक्टर सुद्धा इम्पॉर्टंट आहे. त्या व्यक्तीचं जर एज जास्त असेल तर त्याला बघा कमी डोसचे टॅबलेट दिल्या जातात, बरोबर आहे. नंतर बॉडी वेट इज ऑल्सो इम्पॉर्टंट फॅक्टर. जर बॉडी वेट जास्त असेल कमी असेल त्याच्यावरती सुद्धा आपला डोस हा ठरत असतो. ओके, सो दिस टॉक्सिसिटी वाईल वी आर मेजरिंग, म्हणजे आपल्या टॉक्सिसिटी जर मेजरिंग करायची असेल तर दॅट टाइम्स वी हॅव टू बी नोटिंग दिस ऑल फॅक्टर्स. So therefore, a population level measure of toxicity is often used. So a population level means what जी काही आपल्या लोकसंख्येची काही लेवल आहे, that measures of the toxicity is often used. तेव्हाच आपण टॉक्सिसिटी जर आपण मेजर केली असेल, बघा तुम्ही ड्रग्सचे, तुम्हाला सांगू का, जे काही तुम्ही ड्रग्स आणतात मार्केटमधनं, तुम्ही त्याचा रॅपर वाचा. मी प्रत्येकाला सांगेल त्याच्यावरती इतकी इन्फॉर्मेशन दिलेली असते की दिस इज फॉर सॅम्पल यूज, दिस इज फॉर पर्सन डॉक्टर यूज. तर बऱ्याचशा गोष्टी किंवा विदाउट प्रिस्क्रायप्शन ऑफ डॉक्टर यू कांट टेक दिस, यू कांट परचेस इट. ओके, अशा बऱ्याचशा त्याच्यावर नोटिंग केलेल्या असतात. पर्सेंटेज ऑफ अमाऊंट ऑफ कुठला सबस्टन्स आहे, कुठला कमी आहे, कुठला जास्त आहे, या सगळ्या गोष्टी तिथं मेन्शन केलेल्या असतात. जर तुम्ही व्यवस्थित ते वाचलं तर. ओके, देन एलसी स्टँड फॉर लिथिल कॉन्सन्ट्रेशन. पुन्हा एक एलसीचा इथे एक सेंटेन्स मी मेन्शन केलेला आहे की तुम्हाला ते पुन्हा पुन्हा कळावं म्हणून. तर एलसी व्हॅल्यूज इझिली रेफर टू द कॉन्सन्ट्रेशन ऑफ केमिकल इन एअर, बट इन एन्व्हायरमेंटल स्टडीज इट कॅन ऑल्सो मीन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ केमिकल इन वॉटर. की लक्षात घ्या, तर एलसी जो आहे तो आपण एअर बद्दल बघतो, पण एन्व्हायरमेंटल स्टडीमध्ये इट इज यूज फॉर वॉट, की जे काही केमिकल वॉटरमध्ये डिझॉल्व्ह झालेले आहेत, म्हणजे जे काही पॉल्युटंट्स, एखादी एमआयडीसी असेल आणि एमआयडीसी मध्ये एखादा काहीतरी प्रोडक्ट फॉर्म होत असेल आणि तिथलं जे वेस्ट ऑफ वॉटर असतं, ते वेस्ट ऑफ वॉटर काय केलं जातं, एखाद्या नदीमध्ये किंवा एखाद्या नाल्यामध्ये ते सोडलं जातं. ओके, तर त्या आपण तेव्हा तिथं आपण एन्व्हायरमेंटल स्टडीज करतो आणि तिथे सुद्धा आपण LC50 काढू शकतो. तर बघा आता आजकाल फार प्रोटोकॉल फॉलो करावे लागतात एमआयडीसी एरियाला, की तुमच्याकडे जे काही वेस्ट वॉटर असेल त्याच्यावर तुम्ही ट्रीटमेंट करायची, त्यानंतर ते नॉर्मल वॉटर करायचं, त्यातले सगळे टॉक्सिन बाहेर काढायचे आणि नंतर ते नॉर्मल वॉटर तुम्ही बाहेर सोडायचं. अशा बऱ्याचशा गोष्टी, म्हणजे आधीच्या काळी एवढं होत नव्हतं, पण जेव्हापासून म्हणजे आजार वाढले, आपले पॉल्युशन वाढलं, तेव्हापासून बऱ्याच गोष्टींवर तिथं फोकसिंग केलं जातं. तर LC50 आपण हा जो काही वॉटर असेल, म्हणजे इन्व्हायरमेंटल स्टडीज मध्ये केमिकल्स जे काही वॉटरमध्ये डिझॉल्व्ह झालेले असतात, तर त्यांचा सुद्धा आपल्याला LC50 हा काढावा लागतो. म्हणजे इट इज ओनली फॉर नॉट एअर but also for the environmental studies is there, and which chemicals, which are toxic chemicals, which are present in water also. So the concentration of the chemical in air that kills 50% of the test animals during the observation period is an LC50 value. की जे काही केमिकल्स असतात आपल्या एअर्स मध्ये, केमिकल्स म्हणजे काय, की आपला एअर म्हणजे काय, नॉर्मल ऑक्सिजन, पण त्या ऑक्सिजन मध्ये आपले वेगवेगळे गॅसेस डिझॉल्व्ह होतात, किंवा जे काही वॉटर असतं त्या वॉटरमध्ये वेगवेगळे आपले केमिकल्स डिझॉल्व्ह होतात. तर ऑक्सिजन आपल्या सराउंडिंगला असतो आणि तिथं हा स्मॉक क्रिएट झाला, फॉग क्रिएट झाला, किंवा गाडीचं एखादा धूर सोडती गाडी, म्हणजे काय झालं, ती एअर तिथं दूषित झाली. दूषित म्हणजे काय, की तिथं वेगवेगळे जे काही गॅसेस होते त्या व्हेकल्स मधले ते तिथं त्या पर्टिक्युलर एरियामध्ये डिझॉल्व्ह झाले. किंवा कंपनी एरिया असेल की तिथं गॅसचं प्रोडक्शन होतंय, तर त्या एरियामध्ये काय होतं, जिथं ते काही प्रोडक्शन होतं तिथे एखादा गॅस जर लीक झाला, जसं मी तुम्हाला भोपाळची तुम्हाला दुर्घटना माहिती आहे, वायू गळती, की मिथुल आयसोसायनाइट हा जो गॅस होता ते लीक झाला होता आणि त्या एरियामध्ये इतके लोक त्यावेळेस एक्सपायर झाले होते, 3 ते 4 हजार लोक एक्सपायर झाले होते त्यावेळेस. ओके, सो दॅट इज मीन्स वॉट, की तो जो काही गॅस असेल की जो आपल्या नॉर्मल एअरमध्ये मिक्सअप होईल, तो डिटरमाइन करण्यासाठी आपण LC50 वरमध्ये ठरवत असतो की किती लोकांना, म्हणजे किती याला हा याचा LC50 काय आहे. तर याच्या एक्सपोजर मध्ये तुम्ही गेलात तर 50% लोक, म्हणजे जर 10 लोक तिथे एक्सपोजर होत असतील आणि तिथे जर LC50 त्याच्या वरती जर तो गॅस तिथे एक्सपोज झालेला असेल, तर त्यातले 5 ते 6 लोक मरू शकतात, 5 ते 6 लोक तिथे डेथ होऊ शकतात. दॅट इज LC50, आणि ती आपण LC50 व्हॅल्यू डिटरमाइन करू शकतो. Okay, now LD50. The LD50 is what? So LD50 is the amount of material given all at once. एकदाच ती दिलेली असते, एकदाच. ओके,
which causes the death of 50% of a group of test animals. जे काही आपण टेस्टिंगला अॅनिमल्स घेतलेले आहेत त्या टेस्टिंग अॅनिमल्स मधले हाफ जे आहेत they are dead while we are injecting the particular amount of material or substance or any drug is there. That time testing animals, out of them their 50% has been dead. That is the LD50 for there. So the LD50 is the one way to measure the short term poisoning potential. की शॉर्ट टर्म पॉइझनिंग पोटेन्शियल सुद्धा आपण यातनं डिटरमाइन म्हणजे ऍक्यूट टॉक्सिसिटी. ऍक्यूट म्हणजे काय की इन्स्टंट टॉक्सिसिटी जी आहे ती आपण त्या पर्टिक्युलर मटेरियलची किंवा त्या पर्टिक्युलर ड्रगची इथं डिटरमाइन करू शकतो विथ द हेल्प ऑफ द LD50 इज ते. So toxicologists can use many kinds of animals, but most often testing is done with the rat and mice. लक्षात ठेवा भरपूर प्रकारचे अॅनिमल्स इथं वापरले जाऊ शकतात LD50 डिटरमाइन करण्यासाठी किंवा एक्सपेरिमेंट करण्यासाठी, पण जनरली दे आर यूज रॅट अँड माइस. बघा तुम्ही झुलॉजी डिपार्टमेंटला आपल्या इथे गेलात तर झुलॉजी मध्ये जे काही रॅट किंवा माइसवर एक्सपेरिमेंट केला जातो आणि पर्टिक्युलर सबस्टन्सचा किंवा पर्टिक्युलर फूड्स म्हणजे न्यूट्रिशनल व्हॅल्यूज त्यांना हे करायचे असतात, तर ते काय करतात एका अॅनिमलला एक म्हणजे एक दिवसाला एक 10 ग्रॅम देतात, दुसऱ्या अॅनिमलला 20 देतात, तिसऱ्याला 30 देतात, चौथ्याला 40 देतात. तर न्यूट्रिशनल व्हॅल्यूज काय आहेत तसं आपण इथं म्हणजे टॉक्सिकोलॉजिस्ट सुद्धा अॅनिमल्सचा तिथं वापर करू शकतात, पण इन्क्लुडिंग ओनली रॅट अँड माइस इज देअर अँड दॅट इज गिवन परमिशन गिवन बाय द लॉ ऑफ कोर्ट ऑल्सो. लक्षात ठेवा लॉ ऑफ कोर्ट जो आहे त्यांनी आपल्याला याच्यासाठी परमिशन दिलेली आहे. ओके, नाव वाय स्टडी LD50. आता आपण LD50चा स्टडी का करतो हा आपल्याला सगळ्यात मोठा प्रश्न आहे की LD50 का आपण स्टडी करायचं. त्याचा आन्सर मी इथे एक मेन्शन केलेला आहे. दॅट इज द सिग्निफिकन्स ऑफ अवर LD50. मे ऑडिबल? हॅलो हॅलो. Yes, sir. ओके ओके. सो केमिकल्स कॅन हॅव अ वाईड रेंज ऑफ इफेक्ट्स ऑन अवर हेल्थ. की जे काही वेगवेगळे केमिकल्स आहेत त्यांचा आपल्या बॉडीवरती वेगवेगळा इफेक्ट आहे. वाईड रेंज ऑफ इफेक्ट इज देअर. So depending on how the chemical will be used and many kinds of toxicity tests may be required. So आपल्याला हे जे काही आपण केमिकल जे काही यूज करतो आहोत मार्केटमधले किंवा जे काही वेगवेगळे मेनी काइंड्स ऑफ टॉक्सिसिटी टेस्ट म्हणजे आपण ज्या काही वेगवेगळ्या टेस्टिंग करत असतो दे आर व्हेरी रिक्वायर्ड फॉर टू अस. की म्हणजे आपल्याला कळायला पाहिजे की आपण किती घेतलं पाहिजे किती नाही घेतलं पाहिजे. कुठलं केमिकल्स म्हणजे आपण एखादं फूड जर खातो आहे रेडीमेड फूड त्यामध्ये कुठले कुठले केमिकल्स आहेत बघा तुम्ही वाचून बघा. तुम्ही जे काही रॅपर असतं आता सध्या FSSI जे आहे फूड स्टँडर्ड सेफ्टी अथॉरिटी ऑफ इंडिया त्यांनी कंपल्शन केलं आहे की तुम्हाला जर एखादं प्रोडक्ट तुमचं मार्केटमध्ये विकायचं ॲज अन फूड तर त्यांचं तुम्हाला स्टँडर्डाइज सर्टिफिकेट घेणं फार गरजेचं आहे. त्यांच्याकडे तुमचा डाटा असणं फार गरजेचं आहे. तुम्ही त्यांच्या सर्टिफिकेशन शिवाय तुमचं प्रोडक्ट तुम्ही सेल करू शकत नाही. हे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला फार गरजेच्या आहेत. आणि FSSIचं जे काही फूड आहेत त्यासाठी वेगवेगळे त्यांचे ऑफिसर्स असतात ते येऊन आपल्याकडे आपलं फूड जाऊन टेस्टिंग करतात, आपल्या फूडचं सॅम्पलिंग घेऊन जातात. मग ते त्या लेवलला होत आहे किंवा नाही ते कधी पण आपल्यावर येऊन रेड करू शकतात. म्हणजे आपल्या डिपार्टमेंटमध्ये आपल्या कॉलेजमध्ये बघा एक फूड प्रोसेसिंग अँड पॅकेजिंगचं डिपार्टमेंट आहे. तर त्यांनी आईस्क्रीमचा एक हे लावला होता आपल्या YC फेअरला लास्ट इयर. तुम्ही आय थिंक तेव्हा MSc1ला असाल. हा MSc1 किंवा BSc TY ला असणार. सॉरी MSc1लाच असणार बरोबर सॉरी. तर त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं होतं डायरेक्टली ते आईस्क्रीम जे होतं ते आईस्क्रीम ते विकत होते आणि तिथं एक फूड इन्स्पेक्टर आला म्हणजे FD ऑफिसर आला आणि त्यांनी ते व्हिजिट केलं. म्हणजे मी तिथं होतो म्हणजे आम्ही सोबत होते FD ऑफिसर माझ्या ओळखीचेच होते आणि आम्ही सोबत होतो. तर त्यांनी त्या मुलांकडनं ते परचेस केलं त्या जे मुलं विकत होते प्रोडक्ट ते. तर त्या मुलाला त्यांनी विचारलं की तुम्ही हे प्रोडक्ट विकताय पण तुमच्याकडे कशाच्या बेसिसवर तुम्ही विकताय, तुमच्याकडे काय पॉवर्स आहेत अधिकार आहेत म्हणजे कशाच्या बेसिसवर तुम्ही स्टँडर्डाइज करून घेतलंय काही फूड, इज इट सेफ फॉर ह्युमन ऑर नॉट. लक्षात घ्या. तर तसं सेम आपल्या ड्रग्सचं पण असतं की जे काही ड्रग ऍडमिनिस्ट्रेशन असतं किंवा ड्रग ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर असतात ज्याला फूड अँड ड्रग्स इन्स्पेक्टर आपण कन्सिडर करतो. तर त्या जे काही ऑफिसर असतात दॅट इज अ स्पेसिफिक डिव्हिजन फॉर अवर गव्हर्नमेंट बाय अवर गव्हर्नमेंट इज देअर अँड दे वॉच कंटिन्यू वॉच ऑन दिस थिंग्स की हा जो काही ड्रग आहे हा मार्केटमध्ये आलाय तर तो टॉक्सिक आहे किंवा नाही, हा कोणी प्रिस्क्राईब केला आहे किंवा हा ड्रग कुठून मॅन्युफॅक्चर झालेला आहे. बघा बरेचसे FD ऑफिसर म्हणजे हिमाचल प्रदेश वगैरे तिकडे ज्या काही मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज आहेत ड्रग्सच्या ते जाऊन रेड करू शकतात. त्यांना पॉवर्स आहेत की ते जे काही स्टँडर्ड त्यांनी मेंटेन केलेलं आहे त्या रॅपरवरती ते तिथं खरंच परफॉर्म होत आहे का, ते खरंच तेवढी काळजी घेत आहेत का, त्या पर्टिक्युलर ड्रग मध्ये तेवढे नॉर्मल त्यांनी जे काही पर्सेंटेज अमाऊंट मेन्शन केलेलं आहे ते आहे का.
तसं त्यांनी काय केलं होतं आपल्या फूड इन्स्पेक्टरनी, तर त्या पोरांना विचारलं, तर ते बोलले सर नाही, आम्ही जस्ट बनवलं आणि विकतोय. तर म्हणजे त्यांना इतका पॉवर होता, त्यांनी मला सांगितलं की मी आता यांच्यावर इथं जागेवर ऍक्शन घेऊ शकतो, की तुमच्याकडे FSIचं स्टँडर्डायझेशन नाही, काहीच नाही, आणि तुम्ही कसं काय प्रोडक्ट विकताय. तर त्याच्यानंतर त्यांनी लगेच आम्ही सजेस्ट केलं, आणि त्यांनी लगेच आपल्या फूड प्रोसेसिंगच्या डिपार्टमेंटनी FSSI स्टँडर्ड करून घेतलं. त्यांचं डिपार्टमेंट म्हणजे जे काही ते फूड प्रोडक्ट विकतील मार्केटमध्ये ते FSSI स्टँडर्ड असले पाहिजे, आणि त्याची इन्फॉर्मेशन त्या डिव्हिजनला किंवा त्या डिपार्टमेंटला जाणं फार गरजेचं आहे. तसं ड्रग्ससाठी सुद्धा FDA डिपार्टमेंट असतं, की ते फूड अँड ड्रग्स दोघं एकासाठीच काम करत असतात, म्हणजे दोघांसाठी काम करत असतात FDA. तर तसं त्यांच्याकडनं आपण स्टँडर्डाइज करून घेतलं पाहिजे. तुम्ही कुठलं केमिकल्स विकताय तर तुम्ही तुमच्या पण गाळा होता आय थिंक केमिस्ट्रीवाल्यांचा, की तिथं तुम्ही काहीतरी हे बनवलेलं होतं, सॅनिटायझर वगैरे असं काहीतरी प्रोडक्ट तुमचे होते, साबण वगैरे, तुम्ही स्टँडर्डाइज करून ठेवले होते का? त्यासाठी आपल्याला स्टँडर्डाइज जर करायचं असेल तर आपल्याला पर्टिक्युलर जे काही मेन ऑफिसर असतील किंवा काही मेन गव्हर्नमेंट अथॉरिटीज असतील त्यांच्याकडे आपण लेटर वगैरे, त्यांच्याकडे ऍप्लिकेशन वगैरे देऊन त्यांच्याकडनं आपण सर्टिफाय करून घेणं फार गरजेचं आहे. सो फॉर दिस म्हणजे टेस्टिंग काइंड ऑफ, म्हणजे तो काही प्रोडक्ट असेल किंवा काही असेल तो टॉक्सिक आहे किंवा नाही ह्युमन हेल्थसाठी किंवा ह्युमन बॉडीसाठी किंवा पर्टिक्युलर अॅनिमलसाठी, दॅट फॉर दॅट फॅक्टर्स वी हॅव टू बी स्टडी द LD50 ऑल्सो. म्हणजे 50% लोकांना त्याचा इफेक्ट चांगला आहे आणि 50% लोकांना खराब आहे. म्हणजे त्याचा LD 50% लोकांसाठी ऍटलीस्ट चांगला आहे ना तो. ओके, म्हणजे मग त्याच्यावरनं ते ठरवत असतात की ह्याला हे करायचं का नाही, याला स्टँडर्डाइज करायचं का नाही, म्हणजे आधी काय चेंजेस सांगायची, बऱ्याचशा गोष्टी असतात, ते हॅव टू बी सजेस्ट बाय देम. सो सिन्स डिफरंट केमिकल्स कॉज डिफरंट टॉक्सिक इफेक्ट्स, जे काही वेगवेगळे केमिकल्स आहेत त्याला वेगवेगळे टॉक्सिक इफेक्ट आपल्या बॉडीवरती आहे. सो कम्पेअरिंग द टॉक्सिसिटी ऑफ वन विथ अनदर इज हार्ड. तो याच्यामध्ये तुलना करणं किंवा कम्पेअर करणं इट इज व्हेरी हार्ड. सो वी कुड मेजर द अमाउंट ऑफ केमिकल दॅट कॉजेस किडनी डॅमेज फॉर एक्झाम्पल, बट नॉट ऑल केमिकल्स विल डॅमेज द किडनी. त्यामध्ये बघा आपण काही केमिकल्स हे केले तर आपल्याला किडनी डॅमेज म्हणजे काय, दारू जर आपण जास्त अमाऊंट मध्ये, सिम्पल एक्झाम्पल देते, दारू सफिशियंट अमाऊंट मध्ये एक मेडिसिन आहे. मी तुम्हाला एक सांगतो, मेडिसिन म्हणजे कशी, बघा मिलिटरी पर्सन असतात त्यांना दारू दिली जाते. का दिली जाते? कारण ते वरती जिथं त्यांचं म्हणजे जिथं ते काम करत असतात, म्हणजे जम्मू काश्मीर वगैरे या एरियाजमध्ये, तिथं कंटिन्युअसली टेम्परेचर डिक्रीज असतं, म्हणजे टेम्परेचर फार लो असतं आणि ते त्याच्यासोबत नाही. त्यासाठी त्यांना काय केलं जातं, त्यांचा जो काही ब्रँड असतो दॅट इज XXX. तुम्हाला माहित असेल XXX इज व्हॉट, कॅन एनीबडी टेल मी अबाउट दॅट? त्यांना XXX रम दिला जातो. XXX काय आणि रम काय आहे, कोणी सांगू शकतं तुमच्यामधनं? रम काय आहे सांगा, जाऊ द्या. रम, त्यांना रम दिला तर बघा, मिलिटरी रम आपण ऐकतो, आपल्या गावाकडे भरपूर लोक मिलिटरीमध्ये असतात, आर्मीमध्ये असतात, आणि सातारा इज द फेमस फॉर द, यांना सातारा जिल्ह्याला आर्मीचा म्हणजे सैनिकांचा जिल्हा ओळखला जातो. तुम्हाला माहित असेल काय असतं रम, काय असतं? कॅन एनीबडी टेल मी? येस, ओके. So rum full form is what? Regularly used medicine. That is RUM. लक्षात घ्या. त्यांना काय केलं जातं की दॅट इज ते दिस अल्कोहोल और दॅट रम इज फॉर देम ॲज अन मेडिसिन. कारण का, त्यांचं टेम्परेचर कमी असल्यामुळे त्यांना त्यांच्या बॉडीमध्ये हीट प्रोड्यूस होत नाही, आणि त्यांच्या बॉडीचं सुद्धा त्यांच्या ज्या काही सेल्स असतात, सेल्स म्हणजे ब्लड फ्लो असतो, तो कुठंतरी सायलेंट होऊन गेलेला असतो. आणि जर त्यांनी हे 30% म्हणजे XXX मीन्स व्हॉट, त्याच्यामध्ये 30% अल्कोहोल असतं. बघा XXX जर तुम्ही वाचलेलं असेल, ती बॉटल जर तुमच्या घरात कोणी असेल माजी सैनिक, तर ते बघा XXX त्यावरती मेन्शन केलेलं असतं. आणि त्यांना ते तिथं असताना, नोकरी करत असताना त्यांना ते प्रोव्हाइड केलं जातं आणि त्यांना त्याची सवय झालेली असते. मग जेव्हा ते रिटायर होतात त्याच्यानंतर सुद्धा त्यांना ते घरी आल्यानंतर सुद्धा त्यांना गव्हर्नमेंट प्रोव्हाइड करतं. बघा लक्षात घ्या, प्रत्येक सैनिकाला त्याचा 3 वर्षाचा कालावधी किंवा 5 वर्षाचा कालावधी त्याला जम्मू काश्मीरमध्ये स्पेंड करावा लागतो. लक्षात घ्या. तर लक्षात घ्या, रम इज व्हॉट? रेग्युलरली यूज मेडिसिन. ओके, मी ऑडिबल? हॅलो हॅलो. Yes, sir. ओके. सो रम इज व्हॉट? दॅट इज रेग्युलरली यूज मेडिसिन. म्हणजे आपला विषयांतर व्हायला नको, आपण आपल्या मेन स्लाइडवर येऊ पुन्हा. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो की एखादा जो काही प्रोडक्ट असेल की तो किडनीला डॅमेज करतो, पण एखादा असा काही प्रोडक्ट असतो की तो किडनीला डॅमेज करत नाही. सो जो काही
chemical असतात. आपण दारूचं मी तुम्हाला just example दिलं. So we could say that the nerve damage is observed when 10 grams of chemical A is administered, and kidney damage is observed when 10 grams of chemical B is administered. However, this information does not tell us if A or B is more toxic because we do not know which damage is more critical or harmful. So therefore, to compare the toxic potency or intensity of different chemicals, research must measure the same effect. की जेव्हा तुम्ही एखादं केमिकल कन्सिडर करा की 10 ग्राम केमिकल होतं ए, जे तुम्ही एका व्यक्तीला दिलं आणि त्याची किडनी डॅमेज झाली, आणि एखाद्या व्यक्तीला सेम दिलं बी बी म्हणून दिलं आणि त्याची त्याच्यात काय झालं त्याच्यामध्ये त्याचं की इन दॅट केस देअर इज अन nerve damage is there. Nerve damage has been observed. पण त्या दोघांचा इफेक्ट काय होता सेम याच्यावरती, म्हणजे ते जे ए इज मोर टॉक्सिक और बी इज मोर टॉक्सिक, दॅट डिपेंड ऑन हाऊ मच दे हॅव टू बी, म्हणजे त्यांचा इफेक्ट सगळ्यात जास्त किडनीवर होता का नर्ववर होता हे आपण ठरवू शकत नाही. आपण काय करणार, त्यामध्ये काय अनालिसिस करणार किंवा काय बघणार की कुठला इफेक्ट हा जास्त होता, किडनी डॅमेज जास्त झालंय का नर्व डॅमेज जास्त झालंय. So, therefore, to compare the toxic potency or intensity of different chemicals, research must measure the same effect. की तो सेम इफेक्ट आहे का डिफरंट आहे, डिफरंट म्हणजे इन द सेन्स की जास्त कमी का सेम इफेक्ट. Okay, so one way is to carry out lethality testing, the LD test, by measuring how much of a chemical is required to cause a death. And this type of test is also referred to as a control test because it measures an effect that occurs or does not occur. की हा जो काही वे आहे, that way is very important to us. Okay, I think your time is over. Is there next lecture? Hello. No, sir. Okay, I think you're bored. Can I continue or not? Please message. Okay, so I think you're bored. Okay, so here we stop. I think at this point we have to be covered in our tomorrow's lecture. Why study LD50 and who invented the idea on the LD50? LD is there. Okay, so here we stop. Okay, no one has any query? कोणाला काही क्वेरी असेल तर विचारू शकतात.